कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. राज्यातील बैलगाडा शर्यतींवरील बंदी सुप्रीम कोर्टाने हटवली आहे. बैलगाडा शर्यतींच्या परवानगीबाबत सुप्रीम कोर्ट अंतिम निकाल दिलाय. घटनापीठाने सुनावणीनंतर याबाबतचा निकाल राखून ठेवला होता. तामिळनाडूतील जल्लीकट्टू आणि महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतींचा मार्ग मोकळा झालाय. सुप्रीम कोर्ट काय निकाल देणार याकडे बैलगाडा प्रेमींचं लक्ष लागलं होतं. अखेर 12 वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी मोठा दिलासा आहे. महाराष्ट्रातला बैलगाडा शर्यतींबद्दलचा राज्य सरकारचा कायदा वैध असून आता बैलगाडा शर्यतींपुढील सर्व अडथळे दूर झाले. सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतींना परवानगी दिली आहे. तामिळनाडूतील जल्लीकट्टू, कर्नाटकातील कांबळ्यावरील बंदी देखील सुप्रीम कोर्टाने हटवली आहे. डिसेंबर 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतींवरची बंदी हटवली होती. या निर्णयाने ग्रामीण महाराष्ट्राला मोठा दिलासा मिळाला होता. मात्र त्यानंतर संबंधित कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिका दाखल करण्यात आल्या. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय. निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने निकालात स्पष्ट म्हटलंय की महाराष्ट्रानं बैलगाडा शर्यत, तामिळनाडूनं जल्लीकट्टू आणि कर्नाटकनं कंबालाबाबत जे कायदे केले आहेत ते वैध आहेत. जल्लीकट्टू हा खेळ तामिळनाडूच्या संस्कृतीचा भाग आहे, त्यामुळे कोणतेही नुकसान होत नाही. जर प्राण्यांना क्रूर पद्धतीने वागणूक दिली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर बैलगाडा शर्यत प्रेमी आयोजकांनी जल्लोष साजरा केला. सिंधुदुर्गातील बैलगाडा शर्यत प्रेमींच्या काय भावना आहेत पाहूया. आज सकाळी अर्ध्या तासापूर्वी आम्हाला बातमी मिळाली होती की सुप्रीम कोर्टाने बैलगाडी शर्यती पूर्णतः परवा जी बंदी होती ती हटवली आहे. त्यामुळे आज आम्ही सगळे बैलगाडी शौकीन, आयोजक आणि आम्ही स्वतः स्पर्धक सर्व खुश आहोत. सर्वपर्यंत सगळे खुश आहोत. त्याबद्दल आम्ही आता फटाक्याची माळ लावून सगळ्यात आनंद साजरा करणार आहोत. खरोखरच ह्या कोर्टाच्या निर्णयाचं आम्ही सर्वप्रथम स्वागत करतो आणि खरोखर दिलासादायक शेतकऱ्यांना आणि बैलगाडी स्पर्धावाल्यांना एक दिलासादायक बातमी आहे. तसंच ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि बैलगाडी स्पर्धेसाठी ज्या ज्या ठिकाणी आमच्या शासन म्हणून जी काय मदत लागेल ते आपण 100% करू. तसंच येणाऱ्या काळात आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक भव्य दिव्य अशी स्पर्धा पण बैलगाडी स्पर्धा पण भरवणार आहोत. त्याच्यासाठी आपले उद्योग मंत्री उदयजी सामंत असतील, दीपाबाई केसरकर असतील आणि रत्नसिंधूचे आमचे सदस्य किरणशेठ सामंत असतील आणि माननीय आमदार आमचे रवींद्र पाठक साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली नजीकच्या काळात जर समजा शक्य झालं तर ह्या सीझनला नसेल तर पुढच्या सीझनला आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करून अशी भव्य दिव्य अशी मोठी स्पर्धा भरू. कारण काय आमचं सरकार असेल, आमचे नेते असतील हे कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या पाठीशी असतात आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद येऊ देत याच्यासाठी ते कायमस्वरूपी प्रयत्न करत असतात. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं ते 100% येणाऱ्या नजीकच्या काळात तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. आजच मी अर्ध्या तासापूर्वी बातमी ऐकली न्यूजवरती की बैलगाडी शर्यतीवर सर्व बंदी उठवली. ह्या ऐकता क्षणी मी कुडाळात जाऊन स्वतः 1000ची माळ दळासमोर लावली. खूप जल्लोषबाजी केली. अत्यंत आम्हाला खूप आनंद झाला. मलाच काय, मी स्वतः स्पर्धक नाही, माझ्यासोबतचे सगळे स्पर्धक, आयोजक आणि जे काही शौकीन आहेत सगळ्यांना भरपूर आनंद झालेला आहे. आणि हा निर्णय दिल्याबद्दल आम्ही सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानतोय. आयोजन आमचे बाबा चंद्रकांत वाटवे गेली कित्येक वर्ष म्हणजे नाही म्हटलं 20 वर्ष तरी ते आयोजन करतायत आणि आम्ही स्वतः सुद्धा एक स्पर्धक आहोत. आम्ही कोल्हापूर, बेळगाव, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यात जाऊन आम्ही प्रत्येक शर्यतीत सहभाग घेतो. तसेच आम्ही नंबरही कमवतो. पहिला, दुसरा, तिसरा हा नंबर आम्ही कमवतो. सध्या इथे महाराष्ट्रात बंदी असल्यामुळे आम्ही कर्नाटकला आमची जोडी नेतो शर्यतीला. त्यामुळे तिथे कर्नाटकला जाऊन सुद्धा आमच्या बैलांनी आमचं नाव केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता महाराष्ट्राचं आम्हाला आता परमिशन मिळाल्याबद्दल आम्ही खूप खूप खुश आहोत. नमस्कार, मी दिगंबर मांजरेकर. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये बैलगाड्याविषयी निर्णय होणार आहे. बैल हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे. कारण ज्यावेळी मी स्वतः सलग 3 वर्षे बैलगाडी शर्यत राबवतो आहे. मी स्वतः बघितले रत्नागिरी, सिंधुदुर्ग पूर्ण महाराष्ट्रातून बैलगाड्या आमच्या स्पर्धेत येतात आणि ते स्वतःच्या मुलाप्रमाणे बैलांना जपतात. त्यामुळे काही लोकांनी ज्या बैलगाड्यांवरती जी बंदी घालण्याचा प्रकार केला आहे तो खूपच चुकीचा आहे. माझ्या मते बैलगाडी शर्यती राबवण्यात यावी आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो उठून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुखी होण्यासंदर्भात बैलगाडी स्पर्धा राबवण्यात यावी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.